या ठिकाणी जी काही पूर परिस्थिती तयार झाली, प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि अक्षरशः नदीचं पात्रच एक प्रकारे आपल्या शेतामध्ये तयार झालं आणि त्यातून सोयाबीन असेल, ऊस असेल, तूर असेल, कुठे कपाशी असेल, सगळ्याच्या सगळं 100% पीक हे पूर्णपणे नष्ट झालंय. आम्ही गेले 3-4 दिवस सातत्याने एकेका जिल्ह्यामध्ये जातो आहोत, एकेका शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये जातो आहोत आणि प्रचंड मोठं नुकसान हे त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि सगळीकडे शेतकऱ्यांनी हे गाऱ्हाणं मांडलं की पूर्वीच्या सरकारच्या आपल्या सरकारच्या काळामध्ये विमाही मिळत होता, त्यासोबत मदतही मिळत होती, आता विमाही नाही आणि मदतही नाही अशी परिस्थिती आहे. खरं म्हणजे आपल्या सरकारच्या काळात एकट्या लातूर जिल्ह्याला आपण 800 कोटी रुपयाचा विमा दिला आणि आता मात्र पूर्ण महाराष्ट्रालाही हे सरकार 800 कोटी रुपयाचा विमा देत नाही. एक प्रकारे शेतकऱ्याला विम्यापासून वंचित ठेवण्याचं काम या सरकारने केलंय. आपल्या काळामध्ये तर आपण एखाद्या शेतकऱ्याने चुकून विमा काढला नसेल तर त्याला विमा काढला असं समजून अर्धे पैसे त्याला सरकारच्या फंडातून आपण त्या ठिकाणी देत होतो. वेगवेगळ्या प्रकारची मदत ही सातत्याने आपण केली आणि एवढंच नाही तर 5 वर्षात वीज बिल भरलं नाही म्हणून कोणाचं कनेक्शन कापलं नाही, कधी कुठल्या शेतकऱ्याला त्रास होऊ दिला नाही. आता मात्र विजेचं कनेक्शन हे सर्रास कापणं सुरू आहे. अनेक ठिकाणी तर आम्हाला सांगितलं की विमा कंपन्याचे लोक येतात आणि फॉर्म भरण्याकरता 500 रुपये मागतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या देतात. खरं म्हणजे हे सरकार झोपलेलं सरकार आहे आणि या सरकारला जागा करण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो आहोत. प्रवीण दरेकर जी आपले विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे मी, आमदार साहेब सगळे आम्ही याकरताच आलो आहोत. आणि मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करू इच्छितो, जोपर्यंत तुम्हाला मदत मिळणार नाही आणि सरसकट मदत मिळणार नाही आम्ही या सरकारला झोपू देणार नाही. या सरकारला हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. या सरकारकडनं तुम्हाला मदत आम्ही मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. एवढंच आपल्या सगळ्यांना आश्वासित करतो आणि माझं बोलणं संपवतो.